साजापूर रोड वरती कार जळून भस्मसात झाली. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. साजापूरहून औरंगाबादकडे जात असताना चालत्या कारला अचानक आग लागल्याची घटना साजापूरजवळ घडली. या आगीच्या घटनेत कार भस्मसात झाली असून नशीब बलवत्तर असल्यामुळे या कारमधील दोघे भाऊ बालबाल बचावले. शेख फहीम हुसेन यांचा वीटभट्टीचा व्यवसाय असून दुपारी शेख फहीम हे कारने साजापुरातील वीटभट्टीवर आले होते. या वीटभट्टीवर काही काळ थांबल्यानंतर शेख फहीम आणि त्यांचे मोठे बंधू शेख वसीम हुसेन हे दोघे कार घेऊन घराकडे जाण्यासाठी निघाले होते. वीटभट्टीवरून काही अंतर पुढे गेल्यानंतर सायंकाळी 4:30 सुमारास कारच्या बोनेटमधून अचानक धूर निघत असल्याने शेख फहीम यांनी कार थांबवली. यानंतर दोघेही भाऊ कारमधून उतरून बोनेटची पाहणी करीत असताना अचानक गाडीने पेट घेतला. त्यामुळे या दोघा भावंडांनी मदतीसाठी आरडाओरडा केली. त्याचवेळी गावातील नागरिक आणि रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांनी त्यांची मदत करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. या आगीमध्ये कार भस्मसात झाली. ही माहिती कळताच अग्निशामक अधिकारी के ए डोंगरे, बी एन राठोड, एस एम राठोड, आर ए चौधरी, आर एस फुलारे यांनी घटनास्थळ गाठून उपसरपंच शेख युसुफ, सय्यद अलीम, शेख अफसर, शेख अनवर, शेख जमीर, हाजी मुसा पटेल, नईम शेख, वसीम शेख, कलंदर शेख, राजू शेख आदींच्या मदतीने आग विझवली. मात्र आगीवर नियंत्रण मिळेपर्यंत कार पूर्णपणे भस्मसात होऊन गेली होती.